ಶ್ರೀ ಸಂಸ್ಥಾನ ಗೋಕರ್ಣ ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ಮಠ 1475 ಇಸ್ವಿಂತು ಬದ್ರಿ ಶ್ರೀ ನಾರಾಯಣ ಕ್ಷೇತ್ರ ಅಂತೂ ಪ್ರಾರಂಭ जावनु प्रस्तुत 24 यती परंपरेन अविच्छिन्न जावनु 50 वर्ष वैष्णव धर्म मध्व सिद्धांताचे मुख्य सार जावन शिल्तसने हरिसर्वोत्तम वायुजीवोत्तम तत्व प्रसार करताची हे संवत्सरांतू सार्ध पंचशतमानोत्सव संभ्रमाचे एक अवसरांतू आसा. इतलं वर्ष आमगेल समाजाक मार्गदर्शन दिल्ले श्री रामदेव वीर विठ्ठल चरणकमल संततानुराधक गुरुपरंपरेचे सर्व स्वाम्यांक आमगेले समाज रतमस्तक. सार्ध पंचशतमानोत्सवाचे एक अर्थपूर्ण आणि विशिष्ट लोगो संस्थाना देवाले आणि स्वाम्याले चरणांतू आमगेले एक समर्पण. मंगलम